नमस्कार, JW किचनमध्ये आपले मनापासून स्वागत आहे। आज आपण खास दिवाळीसाठी साखरेचे अनारशांचे पीठ कसे बनवावे ते बघणार आहोत। त्यासाठी येथे मी 200 ग्रॅम जुना तांदूळ गाळून व निवडून घेतला आहे। अनारशांना शक्यतो जुना तांदूळच घ्यावा। आपण आता तांदूळ पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ। मसुरी तांदूळ आहे, छान होता त्याचे अनारसे। हे पाणी टाकते। तांदूळ चोळून छान 3 वेळा धुवून घ्यायचे। तांदूळ पाण्याने स्वच्छ धुवून झाले आहे। त्यात मी आता पाणी टाकते आहे। हे तांदूळ आपण आता 3 दिवस छान भिजू देऊ। रोज पाणी बदलून घ्यायचे। झाकण ठेवते। तांदूळ भिजवून 3 दिवस झाले आहे। आता आपण बघून घेऊ। तांदूळ छान भिजले आहेत, स्वच्छ दिसतात। ते रोज पाणी बदलल्यामुळे आंबट वास येत नाहीये। आता आपण हे तांदूळ चाळणीत उपसून घेऊ। इथे मी एका भांड्यात चाळणी ठेवली आहे। त्यात आता तांदूळ टाकून घेऊ। चाळणीत तांदूळ आपण आता 15 ते 20 मिनिटं पाणी निथळण्यासाठी ठेवून देऊ। तांदळातलं पाणी निथळलं आहे, ते आता मी सुती कापडावर टाकून घेते। तांदूळ वाळवण्यासाठी शक्यतो पांढरच कापड घ्यायचं। रंगीत कापडाचा रंग लागू शकतो कधी। सुती कापडावर पातळ पसरून आपण अर्धा तास सावलीतच वाळवून घेऊ। त्यानंतर आपण पीठ दळून घेऊ मिक्सरमध्ये। अर्धा तासापूर्वी आपण तांदूळ वाळत ठेवले होते। तांदूळ आता थोडे कोरडे झाले। साखरेचे अनारसे करताना तांदूळ जास्त कोरडे करायचे नाही। ओलसर असतानाच मिक्सरमध्ये पीठ करून घेऊ। मी मिक्सरच्या भांड्यात तांदूळ टाकते। आता आपण छान बारीक पीठ करून घेऊ। तांदूळ मिक्सरच्या भांड्यात छान बारीक करून झाले आहे। पीठ छान बारीक झाले। आता आपण मैद्याच्या चाळणीने गाळून घेऊ। मैद्याची गाळणी घेतली आहे। गाळणी नसेल तर आपण बारीक ओढणीतून एक पीठ गाळून घेऊ शकतो। छान थंड आहे आपले, मस्तच। चाळणीत उरलेले जाडपीठ आपण परत मिक्सरच्या भांड्यात तांदळासोबत बारीक करून घेऊ। तांदळाचे सर्व पीठ मैद्याच्या चाळणीने गाळून झाले आहे। आता आपण या कपाने मोजून बघू। एक कप झाले।
1 कप तांदळाचे 2 कप पीठ झाले आहे. 2 कप पीठ आले आहे. त्याला मी 1 कप पिठी साखर घेतली आहे. साखर चांगली बारीक घ्यायची. आता मी पिठात 2 चमचे गोडे तेल थंडच टाकते आहे. तेल पिठाला छान चोळून घेऊ आपण. साखरेचे अनारसे छान कुरकुरीत होतात, पांढरे शुभ्र येतात. आणि पिठी साखर टाकते. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊ छान. पिठात साखर छान मिक्स करून झाली आहे. आपण आता त्याचे लाडू वळवून घेऊ. 4-5 दिवस आपण हे पीठ मुरायला ठेवून देऊ. अनारसे करताना पीठ जर कोरडे वाटले तर आपण थोडे असे मवाळ दही 1 चमचा टाकून पीठ छान मऊसर करू शकतो. पिठाला लागेल तसे दही टाकून आपण पीठ मऊ करून घेऊ. अजून थोडं टाकते. पिठाचे गोळे बनवून झाले आहे. या पिठात मी 1 चमचा दही टाकले होते. ते छान मऊसूत पीठ झाले आहे. आपण खसखशीवर थापून अनारसे करू घेऊ शकतो. मी एका प्लास्टिकच्या डब्यात केळीचं पान ठेवलं आहे. त्यावर आपण आता पिठाचे गोळे ठेवून घेऊ. केळीच्या पानामुळे पिठाला लवकर ओलसरपणा येतो. 4 ते 5 दिवस आपण आता हवाबंद डब्यात ठेवून देऊ. साखरेच्या अनारसांचे पीठ आपण 5 दिवस हवाबंद डब्यात ठेवले होते. त्यात आपण बघून घेऊ. छान मऊ झाले हे पीठ. आपण आता हे पीठ मळून त्याचे अनारसे थापून घेऊ. मी ताटाला थोडे तूप लावून घेते आहे. त्यावर अनारशांचा गोळा काढून घेते. या उरलेल्या पिठाला आपण दही लावून त्याचा गोळा मऊसूत करू शकतो. छान मुरले पीठ आपले मस्तच. तर छोटे छोटे गोळे बनवून घेऊ आपण. या पिठाला आपण दही लावून फ्रीजमध्ये हे पीठ ठेवू शकतो. 4-5 महिने छान राहते. अनारसे थापण्यासाठी मी इथे केळीचे पान घेतले आहे. त्याला थोडे तूप लावून घेते आता. एका वाटीत खसखस घेतली आहे. त्यावर पिठाचा गोळा ठेवते. दोन बोटांनी आपण अनारसा थापून घेऊ. अनारसे कडेने बारीक आणि मध्ये थोडा जाड ठेवायचा, म्हणजे छान जाळीदार होतो. आपण दुसरा पण एक अनारसा थापून घेऊ.
खसखशीत लावते. अनारसे छान थापून झाले आहे. आपण आता साजूक तुपात तळून घेऊ. मी गॅसवर कढईत साजूक तूप तापत ठेवले आहे. त्यात आता आपण अनारसे तळून घेऊ. साजूक तूप तापले आहे. त्यात मी आता अनारसा टाकते. खसखशीची बाजू वरती ठेवायची. अनारसे कमी गॅसवर आपण तळून घेऊ. झाऱ्याने तूप उडवत राहायचे. दुसरा अनारसा टाकते. आणि जाळीदार झालाय आपला अनारसा. मस्तच ताटात काढून घेते मी एका भांड्यात चाळणी ठेवली आहे. भांड्यात बारीक रवा टाकला आहे 1 वाटीवर. त्यात आता चाळणी ठेवून अनारसे ठेवते. अनारशांमधील तूप आपल्या रव्यावर पडेल. तो रवा आपल्याला उपमा शिरासाठी वापरता येतो किंवा लाडूसाठी वापरता येतो. अशा प्रकारे आपण सर्व पिठाचे अनारसे थापून व तळून घेतले आहेत. छान झालेत, पांढरे शुभ्र, जाळीदार. अनारसे तळून झाल्यावर अनारसे मी चाळणीत असे उभे करून ठेवले आहे. त्यामुळे अनारशातील तूप इथे रव्यावर पडले आहे. हा रवा आपल्याला शिऱ्यासाठी उपम्यासाठी वापरता येतो. खास दिवाळीच्या फराळासाठी छान कुरकुरीत व जाळीदार अनारसे तयार झाले आहेत. अनारसे गार झाल्यावर लॉकच्या पिशवीत भरून ते डब्यात ठेवल्यास मऊ पडत नाही, कुरकुरीत राहतात. तर मग आपण पण असे अनारसे घरी नक्की करून बघा. आपणा सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.